खमंग काकडी आणि ताकावरच माणसा जोर देत. काकडी आणि त्याच्यावर गेली लाईट. होय होय. अरे उष्णता आमच्या विरारला, लोड शेडिंग. आता ते गेल्या वेळेला पाण्याची व्यथा, आता लाईटीची पण व्यथा मांडूची लागतली. त्याच्यामध्ये हे काकडी, कलिंगड असे पदार्थ जास्त खावचे लागतात ज्याच्यामध्ये पाणी असतं. तर वहिनी म्हटली आज मी तुका मी म्हणाले सकाळपासून लाईट गेली. किती वाजता गेली गो? 9 वाजता. हा अजून लाईट नाही. त्यामध्ये आता भाजीचा करायचा काय? तर म्हणजे आता काकडी आणा, आज खमंग काकडी भाजी करूची म्हणजे वाटप करूचा लागता. मग तोपर्यंत म्हटलं चला खमंग काकडी करूया, मग भाजीची गरज नाही असं वहिनी सांगता. तर मी म्हटले चला आज तुम्ही रेसिपी दाखवा. हा करूया आजच्या खमंग काकडीच्या रेसिपी सुरुवात. चला काकडी किसण्यापासून त्याची फेस कसं काढायचो, कडूपणा काढायचो काकडी त्याच्यापासून. बघितलं का आठवतं ना, काकडी ती काकडी आणि त्याची शेंडी वाकडी. तसं नाही. मग ABCDEFG त्यातून निघाले गांधीजी, गांधीजी निघाला पेरू, त्यातून निघाले नेहरू, नेहरू निघाली काकडी आणि भैयाची शेंडी वाकडी. अशी काकडी. भैया मारता माका, तुम्ही या वाचू. आता या खमंग काकडीच्या रेसिपी आपण सुरुवात करूया. मस्त गावठी हिरव्यागार काकड्या गावल्यावर आता ह्याचे बुडचा आणि पुढचा, बुडचा आणि पुढचा. आता कडू आहे की नाही ती बघूच्या, पण आधी मी सोलून घेते. खमंग काकडी. आता उन्हाळा एवढं पडलं ना की जेवण जवूचा सांडून जास्त भार हय द्यायचो. काकडीमध्ये पाणी जास्त असतं ना. काकडी, कोशिंबीर, ताक, जेवण कमी जेवायचं. तुमका सांगताय काय, पेजेचो निवळ खायचो सकाळचो न्यारी. आता ही थोडीशी खाऊन बघा भैया, कित्या कडू गावठी गावठी सरस कडू असतं ना, बरी असा. आता ही आपल्या चोचवून घेऊची. चोच मारतात तशी. हा अशी अशी चोच मारतात बघा, अशी अशी गोल फिरवायची, चारी बाजून अशी चोचवून घ्यायची गोल फिरवून, आणि मग अशी पातळ चिरायची. कोबी पण असं चिरतात, नवलकोल पण असंच चिरतात. आपल्याकडे कोबी नवलकोलच्या भाजीची रेसिपी असा. अशी काकडी बारीक बारीक करून घ्यायची. हे बघा असं देठ कापायचो. नाही हे काय ट्रिक कसली, कारण गावठी काकडी कधी कधी कडू निघता. मग हे कडूपणा हा असा गरा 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 फिरवायचो कितपर्यंत, जोपर्यंत साईडनी सफेद फेस दिसत नाही. यो बघा दिसलो, सफेद हे असं फेस येतो. ट्रिक तुम्ही पुढच्या वेळेस नक्की वापरा. एक काकडी अशी चिरून घेतली, चोचवून घेतली. चोचून आता ही किसून, ती पण मोठ्या बाजूने. तुम्ही बारीक ह्याना पण किसू शकतात, पण माका मोठ्या बाजूने किसायची. त्याचे जरा दाणे दाताखाली घेऊ पाहिजेत काकडीची. मस्त खाली हे बघा असं किसून घेऊया. पूर्ण काकडी माझी किसून झाली. आणि मोठ्या ह्याना घेतलाय म्हणून काय जास्त त्या किसणीक पण रवला नाही, काकडी संपूर्ण खाली गेली. आणि उन्हाळ्यात कधी रेसिपी करायची असते तेव्हा असे केस बांधून करा, नाही तर अगोदरच उकाडो त्याच्यात अजून उकाडताला. हे बघा ह्या आता ह्या काकडीत किसलंय ना तर पाणी सुटतला. मग आपण काय करायचा, ही काकडी ठेवायची हय, किसलेली भाग आधी खाली टाकायचो आणि नंतर ही चोचवलेली जी चोचून घेतलो. म्हणजे बारीक चिरून घ्यावा, तुमका तशी येत नसेल तर चिरून घ्यावा. पाणी गळाग लागला हा त्याच्यासाठी जरा मी वर असा आता ह्या असा नितळ ठेवूया 5-10 मिनिटं. म्हणजे असताना नसतं म्हणून म्हणतात बघा ना, काकडीत पाणी असता. हे बघा केवढा पाणी येला बघा. तुमका वया असा तर या पाणी घाला, पण आपण जर साहित्य घालता लावना त्याने अधिक पाणी सुटतला. मग ही खमंग काकडी ताटात गळतली, त्यापेक्षा असं पाणी काढून घ्यावा. साहित्य दाखवत होता ना. हो या बघा, ह्या साहित्य. आता ह्या हिंग ऍड नाही करत आहे, कढीपत्ता, मिरची आणि जिरा आणि थोडीशी आपण घेतलं मोहरी. आता ह्या शेंगदाण्याचा कूट 2 चमचे, जिरा पावडर अर्धा चमचा, जिरा फोडणे घालतलं म्हणून 2 चमचे खोबरा ओला, मीठ, साखर आणि दही. आता तुमका दही नाही घालूचा, दही लिंबू सुद्धा घालू शकतास.
आता दही नाही गावला तर लिंबू घालायचं. आता मी 2 2 चमचे दही घेतलंय 2 काकडीसाठी. आता ह्या चांगला फेटून घेऊया दही. बघा कसा फेटला जाता बघा, मस्त. मस्त प्लेन होता एकदम दही. मग अशी कसा होता या बघा 2 दह्यामधला फरक. हे गटळे गटळे आणि हा झाला एकदम प्लेन. आता ह्याच्यात घालूया आपण मीठ चवीपुरता आणि साखर. परत घेऊया ढवू. 1 चमचा नाही नंतरच ढवळूया. जिरा पावडर, खोबरा ओला आणि शेंगदाण्याचा कूट, भाजलेला शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे थोडे सफेद होते आमचे म्हणून ते सफेद सफेद दिसतात, पण मी भाजूनच घेतलंय. ह्या ढवळून घ्यायचा. काय बघा ह्या चांगला मिक्स करून घेतलाय सगळा. आणि हे बघा आमचं दुर्वांगी लोला असा शाळेतून. कुठल्या शाळेत जातो रे? श्रीमती ताराबाई वर्तक. श्रीमती ताराबाई वर्तक. किती वाजलेले असत आणि त्याका लागलेली आ भूक, पण त्याका झाली गरमी. आज गरमी होती ना तुला? अरे बोल तरी. दिवस होती. झाली की नाही सांग. हा. मग त्याची स्कूल मध्ये पण हवा. हवाच हवा. आता आपण ही नितळत घातलेली काकडी घालायची. कशा ह्याच्यात? अरे हो. मी कॅमेरा हय घेऊन गेलोय. पाण्यात किती गो. काय बघा काकडी घातलेली असा. आता या आपण चमच्यान वर खाली ढवळून घेऊया. आता ह्याच्यात सगळं घातलेला फक्त रवल्या काय कोथिंबीर. मस्त वाटता हो, मस्त दिसता का नाही? आणि खमंग वास पण सुटलो ना. सगळं सुगंध. थंड, दही थंड, काकडी थंड, कोथिंबीर थंड, सगळं थंड. हा आता जेव्हा हे खाऊ. फोडणी ह्याच्यावर आता घालायची आहे. सरसरीत तुपाची फोडणी. फोडणीच्या भांड्यात ना तूप हे घेतलं. 2 चमचे तूप गरम करून घेतला. आता याच्यात घातली मोहरी बघा. मोहरी पाव चमचा आणि जिरा. आपण जिरेपूड घातली आहे. अर्धा चमचा जिरा आणि हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची. आणि आपलं हे कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय फोडणी अपूर्ण. आता ही पूर्णपणे थंड करायची आणि मगच आपण या खमंग काकडीवर ओतायची की त्या दही फाटला. गरम गरम जर ओतलास तर दही फाटला. चला घालूया. आता ही आपली फोडणी थंड झाली. वाव मस्त दिसता. आता ही सर्वत्र मिक्स करून घेऊया. आता अशी ही खमंग काकडी माझ्या छोट्या दिराच्या पुढ्यात दिलास तर ते दुसऱ्या काही 1 चमचोभर पण द्यायचे नाही. त्यांचे फेवरेट प्रकार काकडी, दही, कोशिंबीर. तो त्यांना भाजी पण वाढूची गरज नाही. माका याच देवा. चला आता ही खमंग काकडी आपण वाढून घेऊया. साईड डिश. तेव्हा ही खमंग काकडी वा बघून असं वाटतं कधी जेवून बसूया. भातापेक्षा आणि अहो ह्याच्यापेक्षा- लग्नाच्या पंक्ती ही खमंग काकडी आणि ताकावरच माणसा जोर देतात. आहे ना. हो बरं ना. की त्या सांगू उन्हाळ्यात लग्नात खमंग काकडी असली की माणसा यात जास्त वाढून घेतात. काय बाकी काय शेवटच्या पंक्ती उरत नाही हा. खमंग काकडी गावली काय बाकी काय शेवटच्या पंक्ती उरत नाही हा. खलास. होय ना. त्याच्यामुळे पहिल्या पंक्तीकच जोक बजावाया. काकडीचा मे महिन्यातला स्वर्ग सुख. वा ही काकडी बघून ना खरं आज लाईट गेली आहे. भाजीची कमी भरून काढल्या या खमंग काकडी. अशी आणि खमंग सुगंध असं सुट्टा होय अशी डिश धरताय ना तुमका काय सांगा. माका तो वाटतंय या माकाच अगदी काय एकाच देतात अगदी. उष्णतेच्या दाहासाठी कमी करण्यासाठी जो उपाय अशी दही आणि काकडी असली रेसिपी तुम्ही नक्की बघा. भार्गवला पण भूक लागलेली असा. आणि तुमका ही रेसिपी कशी वाटली, कशा सोबत खाल्लात, भाकरी सोबत, चपाती सोबत, भातासोबत, अशीच खालास तरी साईड डिश म्हणून चालत. आणि आमका सांगा. आणि आवडली असेल तर नक्की लाईक शेअर लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.